मित्रांनो, ही जी पालखी आहे ती घोडग्यामधील लिंगरवनाथ या देवळात जी आता ती काढली जातली या पालखी. तर मित्रांनो, काय मग सकाळी बरा तर आज आपण येलो होते म्हणजे कुडामधील घोडगे या गावात. तर त्या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे त्या मंदिरात महाशिवरात्र ही साजरी केली जातात. तर त्या ठिकाणी पालखी आणि बाहेर काढली जातात आणि आदल्या थोडे दिवस काहीतरी सप्तो म्हणतात तसा फार असता काहीतरी. तर आज तो शेवटचा दिवस आणि आज महाशिवरात्र. तर त्या ठिकाणी पालखी आणि बाहेर काढतले. हां मित्रांनो, ही जी पालखी आहे ती घोडग्यामधील लिंगरवनाथ या देवळात जी आता ती काढली जातली या पालखी. तर आम्ही जाऊया आता तसं. चला. ह्या बघा, ह्या एक हा माझ्याबरोबर आणि हे स्वरांग हा माझ्याबरोबर. तर मित्रांनो, आम्ही लिंगरवनाथ या मंदिराच्या परिसरात आले होते बघा. ह्या ठिकाणी पालखी बाहेर काढली आहे. तर ह्या जा मंदिर आहे त्या ठिकाणी पालखी बाहेर काढली आहे. ते आता नुकताच भजन बसला आणि भजन झाला की नंतर मग पालखी बिलकी बाहेर काढतली. थोडक्यात वारकरी प्रकारचा असता तसा भजन असतला. तर आम्ही आता थंय जाऊया आणि आधी आम्ही दर्शनाने घेऊया आणि नंतर मग बाकीचे कार्य आहेत. हे बघा माझ्याबरोबर मामाचे झील असत. ह्यो एक आहे गौरांग आणि ह्यो एक आहे स्वरांग. आणि आम्ही आता थोड्या उशिरात चालू झाल्या आता भजन. तोपर्यंत आम्ही दर्शन बिर्शन घेऊया आणि नंतर पालखी बिलकी कशा प्रकारे होतली हे सगळं आम्ही तुमका ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतले. तर नक्की बघा शेवटपर्यंत. चला. तर मित्रांनो, बघू शकतास आता जे भजन आहे त्यासाठी किती मंडळी जमले ते बघा सगळी.
तर मित्रांनो बघू शकतात गावातील मंडळींनी बघा जी काय विद्युत रोषणाई तसंच लाइटिंग आणि काही डेकोरेशन स्थापन केलेलं आहे बघा. आणि ह्या ठिकाणी ही पालखी आहे जी थोड्या उशिरान बाहेर काढतले. आता आपण दर्शन घेऊन झालं. आता आम्ही भजन आता थोडा उशीर बघूया आणि त्यानंतर मग थोड्या उशिरान काही कार्यक्रम त्यांचे बक्षीस समारंभ होतले आणि त्यानंतर पालखी बाहेर काढली जातली. तर चला आम्ही आता भजनाच्या त्या ठिकाणी जाऊ. बाजूक्यात त्याच्याच बाजूके देऊळ त्या पण त्यामध्ये पण आपण पाया कडा केलं होता हे बघा. तर मित्रांनो बघता बघता किती मंडळी जमली आहेत बघा सगळी जण. तर मित्रांनो बघू शकता पालखी आता बाहेर काढून सुरुवात झाली आहे. हे बघा पालखी आता बाहेर काढतात.
तर मित्रांनो बघू शकता या गावातील मंडळी सगळे नाचून बिचून जसे थोडाफार मगाशी बघला तर फुगडी घालून कशा प्रकारे हो जो उत्सव आहे जो शिवरात्रीचा उत्सव आहे जे सगळे एकत्र येऊन कसे पार पडतात बघा आणि मोठ्या उत्साहात आणि आनंदात जो कार्यक्रम आहे ह्यो जो सोहळा आता महाशिवरात्रीचो तो पार पाडलो जाता।